15 ऑगस्ट 1947 मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं. मात्र त्यावेळी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर तब्बल 14 वर्षांच्या लढ्यानंतर 19 डिसेंबर 1961 मध्ये गोव्याला स्वातंत्र्य मिळालं. गोव्याला गुलामीतून स्वातंत्र्याकडे घेऊन जाणाऱ्या या लढ्याला सुरुवात झाली होती 18 जून 1946 रोजी. त्यामुळेच हा दिवस गोवा क्रांती दिन म्हणून इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. नमस्कार, मी पूजा. कहाणी गोव्याच्या क्रांती संग्रामाची या कार्यक्रमात आपलं स्वागत करते. राम मनोहर लोहिया यांचे 10 जून 1946 रोजी गोव्यात आगमन झाले. अर्थात त्यांच्या चाहत्यांपर्यंत हे वृत्त पोहोचले आणि अनेक जण त्यांच्या भेटीसाठी असोळणे येथे डॉक्टर जुलियाओ मिनेझिस यांच्या घरी जाऊ लागले. 13 जून रोजी त्यांनी जाचक कायद्यांच्या निषेधार्थ थेट कृतीद्वारे प्रत्युत्तर देण्याचे ठरवले. जेव्हा काही लोकांनी संघटन करण्यासाठी थोडासा वेळ मागितला तेव्हा लोहिया उत्तरले की जिथे नागरी स्वातंत्र्याची गळचिपी होत असते तिथे थेट कृतींद्वारेच लोकसंघटन करावे लागते. 18 जून रोजी मडगाव येथील सभेला डॉक्टर लोहिया संबोधित करणार होते, परंतु तेव्हापासूनच सविनय कायदेभंगाच्या चळवळीला सुरुवात व्हायची होती. आयोजनाची जबाबदारी पुरुषोत्तम काकोडकर यांच्या गोवा सेवक संघाने स्वीकारली होती. 14 जूनच्या हेराल्डूच्या अंकात एवाग्रीव जॉर्ज यांनी संपादकीय लिहून संकल्पित कार्यक्रमाची माहिती दिली. आपल्याला अटक केली जाऊ नये म्हणून दुसऱ्या दिवशी डॉक्टर लोहिया आणि डॉक्टर मिनेझिस यांनी मुरगाव येथील पॅलेस हॉटेलमध्ये वास्तव केले. त्याच दिवशी विद्यार्थी संघ नामक संघटनेच्या काही हिंदू धर्मीय सदस्यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना पणजीत यायचे आमंत्रण दिले. 16 जून रोजी जगिनलाल शहा यांच्या निवासस्थानी डॉक्टर लोहिया यांनी जमलेल्या जमावाला संबोधित केले. यावेळी विनायक कैसरे आणि मिनेझिस यांचीही भाषणे झाली. हजारोंहून अधिक लोकांची यावेळी उपस्थिती होती. 18 जून रोजी डॉक्टर लोहिया आणि डॉक्टर मिनेझिस मुरगावातून मडगावात आले आणि त्यांना हॉटेल रिपब्लिका येथे नेण्यात आले. तेथे बाकीबाब बोरकर, लक्ष्मीकांत बेंबरे आणि ॲडव्होकेट इनासियुद्दीन लोयोला यांना ते भेटले. दुपारी 4 वाजता हा महान नेता आताच्या आवर लेडी ऑफ ग्रेस चर्चच्या ठिकाणी घोडागाडीतून उतरला. सतत पडणाऱ्या पावसाची पर्वा न करता त्याला पाहण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. सास्टीचे प्रशासक कॅप्टन जुझे मिरांडा यांनी या द्वयीला मागे फिरण्यास सांगितले. कॅप्टनने रोखलेल्या रिव्हॉल्वरची पर्वा न करता काही गोमंतकीय डॉक्टर लोहियांना पुष्पहार घालण्यासाठी पुढे आले. माझ्यावर रोखा ना, असे म्हणत डॉक्टर लोहिया लोकांना उद्देशून बोलण्यासाठी सरसावले. आपल्या भाषणाचा समारोप करण्यासाठी गोमंतकीय जनतेने मुक्तपणे विचार करावेत, बेडरपणे बोलावे, निर्भयपणे लिहावे आणि संघटन शक्ती वाढवण्यासाठी कृतिशील व्हावे अशा उद्गारांनी त्यांनी आपल्या भाषणाचा शेवट केला. हे अनपेक्षित धाडस पाहून स्तब्ध झालेल्या अधिकाऱ्यांना दोन्ही नेत्यांना अटक करावी लागली. त्यांच्यासोबत अनेक तरुण तरुणींनाही अटक करण्यात आली. आसमंत जय हिंदच्या घोषणांनी दुमदमून गेला. आता लोकांचा जमाव मडगाव पोलीस स्थानकाबाहेर जमू लागला. जमाव अशांत होतो हे पाहून पोलिसांनी डॉक्टर लोहियांनाच लोकांना शांत करण्यासाठी निर्लज्ज विनंती केली. त्याच रात्री डॉक्टर लोहिया आणि डॉक्टर मिनेझिस यांना पणजी पोलीस स्थानकात नेण्यात आले. 20 जून रोजी लोहियांना मुक्त करण्यात आल्यामुळे आस्थापने पुन्हा खुली झाली. लेफ्टनंट रिबेरो यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने डॉक्टर लोहिया यांची कुळे येथे नेऊन त्यांची मुक्तता करण्यात आली. त्या दिवशी मडगाव बस स्थानकावर आयोजित सभेत टीबी कुन्हा आणि इतरांनी संबोधित केले. लोकांचा प्रचंड जमाव ज्या नगरपालिका चौकात जमला होता त्याचे लोहिया मैदान असे नामकरण करण्यात आले. तेथे बाकीबाब बोरकर यांनी काही उत्स्फूर्त कवने रचून सादर केली. 21 जूनच्या सकाळी प्रभात फेरी तर सायंकाळी जाहीर सभा घेण्यात आली. तिला पुरुषोत्तम काकोडकर, इनियो पिमेंतो, उपेंद्र तळावलीकर आणि श्रीमती उमाबाई शिराळी यांनी संबोधित केले. यावेळी वंदे मातरम देखील गायले गेले. 22 जून रोजी फोंडा येथे चर्च समोर जाहीर सभा घेण्यात आली. तिला पुरुषोत्तम काकोडकर, एवाग्रीव जॉर्ज, लक्ष्मणराव सरदेसाई, उपेंद्र तळावलीकर, सांचेस डिसोजा आणि कार्लोस पिरिस यांनी सभेला संबोधित केले. वास्को येथे प्रचंड मोठ्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
तो मोर्चा टिळक मैदानापासून निघून मुख्य रस्त्याने निघाला. त्यावर कृष्णवर्य सैनिकांनी हल्लाही केला. या मोर्चाला दत्तात्रय देशपांडे आणि जेरॉल्ड परेरा यांनी संबोधित केले. 23 जून रोजी मडगावच्या कोमुनीनाथ सभागृहात ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ग्रामीण भागातील लोकांना आंदोलनाचे स्वरूप कळावे म्हणून चिंचोणे येथे सभा घेण्यात आली. तिला अर्मांदो परेरा, लक्ष्मीकांत भेंब्रे, क्रिस्तोभाव फुर्तादो आणि जुजो मारियो फुर्तादो यांनी संबोधित केले. अशीच एक सभा डॉक्टर लोयला फुर्तादो यांच्या निवासस्थानी घेण्यात आली. या आंदोलनाला विरोध करणाऱ्या तथाकथित निष्ठावंतांनी आपली वेगळी सभा विन्सेंट जुआन फिगेरेदो यांच्या निवासस्थानी घेण्यात आली. याच दिवशी राज्यात इतरत्रही सभा, निदर्शने यांचे आयोजन करण्यात आले होते. 18 जुलै रोजी मडगावात एका भव्य प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. लोहिया मैदानावरील प्रचंड सभेत तिची सांगता करण्यात आली. याच दिवशी म्हापसा येथे झालेल्या सभेत श्रीकांत सावकार, प्रभाकर दलाल, मुकुंद गावकर आणि शिवाजी दाकेरकर यांनी संबोधित केले. अटक सत्रामुळे पुरुषोत्तम काकोडकर आणि एवाग्रीव जॉर्ज यांच्यासारख्या नेत्यांना भूमिगत व्हावे लागले. पोलिसांची दडपशाही चालू असतानाही मडगाव, सावर्डे, काकोडा आणि जांभवली येथे सभा घेण्यात आल्या. काही दिवसांनी पुरुषोत्तम काकोडकर यांना अटक करून 9 वर्षांच्या सशस्त्र कारावासाची शिक्षा फरमावण्यात आली. गोव्यातील घटनाक्रमांची नोंद घेताना महात्मा गांधींनी 11 ऑगस्ट रोजी हरिजनमध्ये लिहिले होते, डॉक्टर लोहिया यांचे आणि माझे राजकारण भिन्न प्रकृतीचे असले तरीही त्यांनी गोव्यात जाऊन जे काही केलं त्याने माझेही मन वेधून घेतले आहे. आज गोव्याचा क्रांती दिन. 75 वर्षापूर्वी याच दिवशी मुसळधार पावसाची तमा न बाळगता राम मनोहर लोहिया नामक अवलियाने गोव्याच्या उरांत पराचक्राच्या दमनाचा मंत्र घुमावला होता. म्हणजे यंदाचा क्रांती दिन अमृत महोत्सवी ठरतो. गोवा राज्याचे राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी आणि राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पणजी येथील आझाद मैदानावर शहीद स्मारकांना श्रद्धांजली अर्पण केली. चक्रवर्ती राजगोपालचारी हे स्वातंत्र्य चळवळीतील गुंतलेल्या काँग्रेसचे मातब्बर नेते. त्यांच्या बहुतेक सहकाऱ्यांना प्रदीर्घ मुदतीची कैद भोगावी लागली होती. पण स्वतः ते मात्र अवघ्याच काही महिन्यांपुरते गजाआड राहिले होते. मात्र त्यांच्या सहकाऱ्यांना जे जमले नाही ते त्यांनी केले होते. महामारीच्या सावटाखाली आपल्याला तो साजरा करावा लागतो आहे. याचा एक फायदा म्हणजे अनावश्यक फापटपसारा असलेल्या सार्वजनिक सोहळ्यांना फाटा दिला गेलाय. त्यामुळे अनायासे संधी आलीये ती थोडेसे आत्मपरीक्षण करण्याची. आपली आजवरची वाटचाल समाधानकारक नाही यावर जवळजवळ एकमत होताना दिसते. मात्र वाद आहे तो या असमाधानकारक वाटचालीच्या पितृत्वाचा.